बालपण ही ईश्वराने दिलेली किती सुंदर भेट आहे। लहानपण देगा देवा असं कितीही म्हटलं तरी पुन्हा ते भेटणार नाही आणि मरेपर्यंत ते विसरताही येणार नाही। लहानपणी मोठं होण्याची होड असते, पण मोठं झाल्यावर लहानपणाची ओढ लागते। ज्येष्ठ नागरिक या उपाधीपर्यंत पोहोचलेल्यांच्या पिढ्या सुद्धा रम्य ते बालपण असं म्हणत आपल्या बालपणीच्या आठवणीत रंगून जातात। बालपणचे मित्र भेटले की लहानपणच्या गमती जमती सांगण्यात आणि ऐकण्यात वेळ कुठे निघून जातो ते कळतच नाही। तर आज आपण चारोळीच्या माध्यमातून अल्लड बालपणाचा आनंद घेऊया। कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता, मित्रांचा सहारा होता, खेळण्याची मस्ती होती। मन हे वेडे होते, कल्पनेच्या दुनियेत जगत होते। कुठे आलो या समजदारीच्या जगात, यापेक्षा ते भोळे बालपणच सुंदर होते। पुन्हा एकदा मला बालपण जगायचे, पुन्हा एकदा मला मनासारखं वागायचे। ड्युटीवरील खुर्चीपेक्षा माझ्या शाळेचा बाकच बरा होता। ड्युटीवरील खुर्चीपेक्षा माझ्या शाळेचा बाकच बरा होता। कामाच्या या व्यापापेक्षा आमचा ग्रहपाठच बरा होता। कितीही असला नोकरीचा लळा, तरी माझ्या शाळेचा फळाच बरा होता। वरिष्ठांच्या सततच्या टेन्शनपेक्षा गुरुजींच्या छडीचा मारच बरा होता। लहानपणी आई शाळेत पाठवायची म्हणून रडायचो, पण आता शाळेच्या आठवणीनं रडायला येतं। लहानपणी घड्याळ कोणाजवळच नव्हतं, पण वेळ प्रत्येकाजवळ होता। आता घड्याळ प्रत्येकाजवळ आहे, पण वेळच नाही। लहानपणी मी खूप श्रीमंत होतो, कारण पावसाच्या वाहणाऱ्या पाण्यात माझी 2-3 जहाजे चालायची। मोकळ्या हवेत कागदाची का असेना स्वतःची विमाने उडवायचो। भले चिखलात का असेना पण स्वतःचा किल्ला असायचा। आता हरवली ती श्रीमंती आणि हरवले ते बालपण। बालपण पुन्हा जगायचं आहे। आयुष्याचा खरा आनंद जवळून पाहायचा आहे। प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मिळवायचा आहे। शाळेतून घरी आल्यावर अभ्यास घ्यायची आई, अभ्यास संपताच असायची खेळण्याची घाई। खरंच किती छान होते ते दिवस, पुन्हा परतून यावे ते बालपण। पुढच्या पानावर काहीतरी भारी लिहिलेलं असेल या आशेवर मागचं पान बंद करत जाणं म्हणजे बालपण। बालपण हे सुखाच्या चौकटीत होतं। मायेच्या प्रेमाचा डोक्यावर हात होता। घरात नांदणारा तो आईसाठी कृष्ण बाळ होतं। केलेल्या प्रत्येक हट्टाचं तिथे समाधान होतं। तुटलेली खेळणी होती, पण जुळलेलं नातं होतं। डोळ्यातून अश्रू लाख पडले तरी पुसणारे आईचे हात होते। उंची छोटी असली तरी आजोबाच्या खांद्यावरून सर आभाळ छोटं होतं। वडिलांचा हात पकडून चालताना माझ्यासाठी ते आधार होते। आठवतं सगळं, बालपण हे सुखाच्या चौकटीत होतं। केलेल्या चुका, केलेली मस्ती, तिथं सगळे गुन्हे माफ होते। आईच्या मिठीत गेलं की सारं जग छोटं होतं। न मागता सगळं मिळायचं, मागायची वेळच येत नव्हती। लहानपणाची चौकट ओलांडून जगाच्या अंगणात येऊन कळलं, बालपण हे सुखाच्या चौकटीत होतं। तेच मला पुन्हा जगायचंय। पुन्हा ती खेळणी, पुन्हा ते खेळ खेळायचे, पुन्हा ते मित्र, पुन्हा ती शाळा अनुभवायची। पुन्हा तो शिक्षकांचा ओरडा, पुन्हा तो त्यांचा धडा शिकायचा आहे। पुन्हा आईचं बोट धरून चालायचंय, पुन्हा बाबांसोबत बाजारात फिरायचे। मला पुन्हा ते बालपण जगायचे, मला पुन्हा ते बालपण जगायचे।